नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कुमुद देशकर आजच्या या ई लर्निंगच्या सत्रात तुमचे खूप खूप स्वागत करीत आहे। आज आपण शिकूया की मोठ्यातल्या मोठ्या संख्येचे अगदी सोप्या पद्धतीने घनमूळ कसे काढायचे। तर चला सुरुवात करूया। सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छिते की 1 ते 10 या संख्यांचे घन तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत किंवा ते जनरली पाठांतर असतातच। तर सुरुवातीला आपण 1 ते 10 या संख्यांचे घन अपेक्षित पूर्वज्ञान म्हणून आपल्याला ते गृहीत धरायचे आहे। तर चला आपण बघूया। तर आपण 1 ते 10 या संख्यांचे घन लिहून घेतलेले आहेत। बघा आता आपण संख्या घेऊया 13,824। तर बघा आपण एकक दशक शतक ह्या शतक पर्यंतच्या अंकांचा आपण एक ग्रुप बनवूया। बघा हे जे ग्रुप आहे याच्या शेवटी आहे 4। तर 4 इथे बघायचे आहे की ह्या घनमध्ये 4 कुठे आहे, एकक स्थानी 4 कुठे आहे, तर इथे आहे 64च्या ठिकाणी 4 आपल्याला दिसत आहे। बघा तर हा जो घन आहे याचा घनमूळ आहे 4। तर आपण हे जे घनमूळ आहे इथे लिहून टाकूया 4। बरं, आता इथे उरले 13, 1 आणि 3 13। आता आपण इथे म्हणजे हे जे घन आहेत याच्यामध्ये 13 आपल्याला 13 ही घन नाही आहे, तर त्याच्यामुळे 13 ही कोणत्या संख्येच्या अगोदर येत आहे किंवा कशाच्या मधात येत आहे ते आपल्याला शोधावं लागेल। तर बघा याच्यामध्ये 1 8 पण 13 पेक्षा लहान आहे, 27 13 पेक्षा मोठी आहे, पण आपल्याला 13 पेक्षा मोठी संख्या घ्यायची नाही, आपल्याला त्याच्यापेक्षा लहान बघावी लागेल। तर 13 पेक्षा लहान आहे 8, म्हणजे 13 मधून 8 हे वजा होतात, 27 वजा होत नाही, त्याच्यामुळे आपण 8 घेऊया। 8 हा आहे 2चा आहे घन आणि म्हणजे 8चा घनमूळ आहे 2। तर आपण काय करायचे आहे, इथे हे जे 2 आहेत इथे लिहायचे आहे। ही झाली 24। आता तुम्ही 24 गुणिला 24 गुणिले 24 तुम्ही हे करून बघू शकता। जर तुम्ही हे करून बघाल तर याचं उत्तर येणार आहे 13,824। तर ही झाली आपली सोपी पद्धती। तर आपण आता दुसऱ्या उदाहरणाकडे वळूया। चला आपण घेऊया संख्या 91,125। याच्यात पण आपण मागच्या उदाहरणाप्रमाणे एकक दशक शतक ह्या संख्येचा आपण ग्रुप करूया। याच्यामध्ये शेवटी आहे 5। इथे बघायचं आपण की 5 कुठे आहे। इथे बघा 5ची घनसंख्या आहे 125, याच्यामध्ये शेवटी आहे 5, याचं घनमूळ आहे 5। तर आपण काय करायचं, 125चं घनमूळ 5 म्हणून आपण इथे लिहूया 5। बरोबर आहे। आता उरला 91। आता इथे शोधायचे 91 कोणत्या संख्येच्या मधात आहे। बघा 91 4चं आहे 64 आहे घनसंख्या आणि 125 म्हणजे 64 आणि 125 ह्या मधामध्ये कुठेतरी 91 आहे। तर बघायचं आहे की 91 मधून 64 वजा होतात, 125 वजा होत नाही, त्याच्यामुळे आपण 91 पेक्षा लहान संख्या घ्यायची। तर कोणती 64, आणि 64 घनमूळ आहे 4। तर आपण इथे लिहायचं 4, म्हणजे आपण 45 गुणिला 45 गुणिला 45 केलं तर त्याचं उत्तर येईल 91,125। हे तुम्ही तुमच्या म्हणजे खात्री करण्यासाठी तुम्ही हे करून बघू शकता। आता आपण बघूया तिसरं उदाहरण, 1,57,464। तर बघा आता हा जो ग्रुप आहे 464 याच्या शेवटी आहे 4। ते बघायचे 4 कुठे आहे, 4 आहे इथे 64च्या एकक स्थानी। 64चं घनमूळ आहे 4, आपण लिहायचं इथं 4। बरोबर आहे। आता इथे आहे 157। आता हे 157 जे आहे हे 157 मधून कोणती संख्या मायनस होती ते आपण बघायचं आहे। तर बघा 125 216, बघा 216 हे 157 मधून वजा होत नाही आणि 125 वजा होतात, म्हणजे 125 आणि 216 ह्याच्यामध्ये कुठेतरी 157 आहे। तर आपण काय करायचं, 125 विचारात घ्यायचं। याच्यामध्ये 125 चे घनमूळ आहे 5, तर आपण ते 5 इथे उतरवायचे। आता तुम्ही करून बघू शकता 54 गुणिला 54 गुणिले 54, त्याचं उत्तर येईल 1,57,464। तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ही जी घनमूळ काढण्याची पद्धत आहे सोपी पद्धत ही कशी वाटली
तर तुम्ही हे करून बघा आणि हे सांगा, कमेंट्समध्ये तुम्ही सांगा. आणि अशा पद्धतीने गणितातल्या आणखी काही सोप्या ट्रिक शिकण्यासाठी तुम्ही माझ्या My-India या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.